सुरू आहे। बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी अमल माडिक या परिसरात आलेले आहेत आणि त्यांनी सकाळी 7:30 वाजता खरंतर बंटी पाटील सतेज पाटील यांना चॅलेंज दिलं होतं, मात्र ते चॅलेंज पूर्ण न झाल्यामुळे माडिक समर्थक जे कार्यकर्ते आहेत त्यांचा मोठा जल्लोष या परिसरात। आज खरं बघायला गेलं तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या निमित्तानं आज अभिवादन केलं आणि आज मी आज बिंदू चौकामध्ये पारंपरिक पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्त आज मिरवणूक आहे। बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन केलं, पण आज ज्या पद्धतीने काल एका ठिकाणी एका व्यासपीठावरती माझ्या विरोधकांनी मला आव्हान दिलं होतं, याच बिंदू चौकामध्ये मी त्यांना आव्हान केलं होतं की मी आज 7:30 दरम्यान येतोय। ही निवडणूक ही कारखान्याची निवडणूक आहे, व्यक्तीची निवडणूक नाही। ज्या पद्धतीने राजाराम कारखान्याच्या बाबतीमध्ये मी बिंदू चौकामध्ये जाहीरपणे कारखान्याची संपूर्ण माहिती कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्राला समजण्यासाठी आव्हान केलं होतं, पण माझे विरोधक जे बंटी पाटील आहेत त्यांना मी आव्हान केलं होतं, ते आज इथं आलेले नाही आहेत। मी त्यांना त्यांच्या कारखान्याची माहिती विचारली होती, त्यांनी आणि आम्ही दोघांनी एकमेकासमोर येऊन माहिती देण्याचा शब्द मी त्यांना दिला होता, आज ते आलेले नाही आहेत। 7:30 वाजलेले आहेत, मी त्यांची वाट बघतोय 10 मिनिटं आणि मला माझ्या कारखान्याच्या बद्दल जे अपप्रचार करतात त्याचे खुलासा मी आज माझ्या प्रचार शुभारंभ निमित्ताने दिलेला आहे। त्यांनी त्यांच्या कारखान्याची माहिती बिंदू चौकामध्ये येऊन माहिती त्यांनी माझ्या चॅलेंजला त्यांनी उत्तर द्यावं, आज आम्ही भिलेलो नाहीये, ते घाबरलेत। त्यांनी त्यांच्या डीवा पाटील कारखान्या संदर्भामध्ये जी मी माहिती विचारली ती जाहीरपणे त्यांनी सांगावी, हाच आमचा त्यांना विचारायला जाब आहे। ते देऊ शकत नाहीत, त्यांची नीतिमत्ता खोटी आहे, त्यांच्याकडे उत्तर नाही आहे, म्हणून ते स्वतः आलेले नाही आहेत। विरोधक काहीही सांगतात काहीही म्हणतात, त्यांच्यात दम नाही आहे। विजय हा निर्णयाचा सत्तारूढ आघाडीचा आमचाच आहे। त्याच्या संदर्भामध्ये मी त्यांच्या बंटी पाटलांना आव्हान केलंय, बंटी पाटलांना मला विचारायचं आहे आणि ज्यावेळी डीवाय दादा विचारतील त्यावेळी माझे मात्र माडिक साहेब येतील। हा त्यातला किती वेळ थांबणार आहे, पोलीस प्रशासनाचा आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर साहेब आंबेडकरांची आज जयंती आहे, मिरवणूक आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे। आम्ही मानवंदना त्यांच्या आम्हाला मान राखायचा आहे, निश्चितपणे या मिरवणुकीला गालबोट लागणार नाही याची जबाबदारी आम्ही घेऊन 10 मिनिटं आम्ही या संदर्भामध्ये थांबणार आहे आणि आम्ही बंटी पाटलांची वाट बघणार, बाकी आम्ही कुणाची वाट बघणार नाही आहे। कोण येतील जातील त्याचा विचार नाही, आम्ही बंटी पाटलांची वाट घाबरले। या ठिकाणी जो माहोल जो तयार झालेला आहे, या ऐतिहासिक जे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे त्या सुशोभीकरणाचा पाठपुरावा राष्ट्रीय लोकशक्ती पार्टीच्या वतीनं या ठिकाणी। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।